अरे टाइसन सुधर रे बाबा सुधर मोटा हो जरा मोटा हो रामकृष्ण हरी मंडळी तुम्ही माणसं आम्ही आता पेपर फोन चाललोय कुठं तर आम्ही चाललो नाही आम्ही माघार निघालोय कॉलेजवरून आम्ही आलतो पेपरला पण आमचा पेपरच नव्हता आणि खुशखबर आम्हाला भेटली कॉलेजमध्ये गेल्यावर तिथं गेल्यावर मॅडम आम्हाला म्हणतात बाळा हो येताना वेळापत्रक बघून या रे पण आता असो वेळापत्रक नाही बघायची गान सवय आम्हाला नडली ती कशी तर कॉलेज आमच्या घरापासून पूर्ण 25 किलोमीटर लांब आहे मग एक तास जाईल आणि एक तास येईल ही फिर आमचा फुकाटच पडला ते पण आम्हाला कॉलेजला जाण्यासाठी एक समुद्र आणि एक जंगल पार करून जायला लागते तुम्हाला खोट वाटतंय का तर ते तुम्हीच पहा तर हे आमचं जंगल आणि जंगलातून थोडं पुढे गेलं की लगेच लागतो समुद्र आता बघा समुद्र कसा आहे पहिला शार्क मासा तर एवढं कष्ट करून आम्हाला कॉलेजला यायला लागते ना आमचा पेपर नाही घेतला पेपरला यायचं मग काय परत तोंड फिरकायचंच नाही कॉलेजच बघायचं नाही अरे ती मॅडम मला म्हणते तुला डायरेक्ट मी ऍडमिशन घेऊन बघितले त्याच्यावर डायरेक्ट आज बघत येत गेलतो ना आपण त्याच्या त्याच्या एकदा होय लय वेळा गेले मॅडम मग अशी काय म्हणत सगळ्यां पुढे म्हणत देत की तुम्ही ऍडमिशन घेऊन दिसलंय त्याच्या डायरेक्ट आजच दिसलंय कॉलेजला तू यायला पाहिजे परत मला काम असत म्हणून येत नाही तू का नाही येत तू यायला पाहिजे दररोज कॉलेजला तुमचं शिकायचं आहे पोरा शिका मोठं वा आपण कॉलेजला किती दिवस गेलोय माहिती आहे का महिनाभर नाही आपण ना मी आत्तरनं कॉलेजला किती दिवस गेलोय माहिती आहे 14 दिवस तू 12 दिवस 12 नाही माझ्यापेक्षा तू जास्त गेलेला आहे कॉलेजला लगेच मी 12 दिवस मी 14 दिवस कॉलेजला गेलोय ते पण आधीच्या पेपरला आणि 2-3 दिवस ते फॉर्म बिम भराय काय गेलो असं बस त्याच्यावर डायरेक्ट ह्या पेपरला कॉलेजला बिन जातो पण मॅडम आपल्याला कसं काय ओळखी काय माहिती पण आता लवकरच जिम लावणार आहे आपल्याला पण बॉडी बनवायची अशी खरं जाणार बाबा आता बोललो म्हणलं बोललो ह्या आठवड्यापासून जिमला जाणार मी एवढं पेपर संपलं ना दररोज जिमला सकाळी 4:30 उठणार आणि जिमला जाणार आणि बाहेरचं सगळं खाणं आजपासून बंद नाही मी नाहीच खाणार त्याला भूक लागली आता चायनीज खायचं आलं सर आता बाबाचं दर्शन घेऊ कुठं जायची नो पार्किंग मध्ये नको लाव बाबा माझी गाडी नेत्याने उचलून तुला काय तू तर लावत म्हणशील पार्किंग पुढे आहे पार्किंग मध्ये चल लावायला गाडी पार्किंग पुढे आहे मी तिकडे लाव इथं लाव नाही नो पार्किंग आहे नारोळ आता आमच्या मित्राची जाणार आहे गाडी चोरीला गाडी चोरीला नाही गाडी तिकडे लाव एडव नको करू गाडी पार्किंग मध्ये लाव चल काढ गाडी तू जाऊन ये मी तर थांबतो मला नाही मग मी बाहेरून पाय पडतो देवाच्या देवा मी बाहेरून पाय पडतो मला माफ कर ह्याच्यामुळे अक्क पाप ह्याला दे मी आलो नाही त्या पाय पडायच्याच लवकर घे ना गाडी पार्किंगला लावू पार्किंगला लावू गाडी आता कसं परत्या फुल झोपतून उठलं का दिसतोय तू खरं सांग पारुसा आलाय ना पारुसा आलाय ना ठेव आलाय पारुसा नीट लावू नीट नीट तर मित्रांनो आता म्हणलं जातं आता बाबांचं दर्शन घेऊन जावा म्हणून साईबाबांचं दर्शन घेतो आणि मग काहीतरी खातो मग जातो बड्डेला ओम नंदी महाराजाय नमः मग पटकन आता आज जातो आणि साईंचं दर्शन घेतो तर दर्शन करून बाहेर आलेले आपल्याला हे ब्लॉगर दिसले आणि महाराजांनी आपल्याला प्रसाद देत आणि काय बोलले ते तुम्हीच ऐका आम्ही गेलो दर्शनाला आणि गुरुजी तिथं प्रसाद देत आणि म्हणतात काय पास व्हावं म्हणून आलाय काय बॅग बिग होती ना याच्याकडे नारोळ का बॅग घेऊन गेलता आतमध्ये तर म्हणलं नाही बा आम्हाला पेपर कॅन्सल झाले म्हणून आले आता जातो काहीतरी खातो लवकर प्रत्येक शेटीत खायच्या बरोबर आलते पण त्यांना काय भेटलं नाही तुला म्हणलं होतं दुपारचं बंद असते तर असते उघडं म्हणते आता चला चहाची ताण ताकाव बागवायला काहीतरी खाऊन जाऊ घरी परिस्थिती कधी कुठं नेन सांगते नाही चायनीज खायला निघालो होतो आता समजा खाते झाले म्हणून ज्यूस पण थोडा गार होतो घरी जातो आपल्याचा दोनदा पण होऊन गेलाय आणि हे का थाली होते ओम बगरे बागोदरी बेवन असे ओम बट स्वा ऊसाचा रस लय गुळमट होता म्हणून म्हणलं त्याच्यात थोडं मीठ टाकावा तर मिठाच्या बाटलीला बिळ बघा घ्या म्हणली मग घरी आलो आणि उरकून डायरेक्ट केक शॉप मध्ये गेलो का तर गोऱ्याच्या बड्डेचा केक आलता ए केक आलाय का केक आलाय का कुठे हिरा बरं झालं 1 किलोच सांगितलं बघू इकडे घ्या द्या हिरा वाजा केक आज याच्या वेगळा जिंकली हिराने जिंकली हिरा खुश एवढा केक डायरेक्ट हिऱ्याला कापायचा आपे हे चारायचा एवढा केक अर्धा एवढा अर्धा केक अख्खा हिऱ्याने खाल्ला पाहिजे आपे ए आणि हे नको देऊ कापाय काय देऊ नको सुरी नको हिरा डायरेक्ट माचका आणणार हिऱ्याचा बड्डे हक्क डायरेक्ट माचका आणणार इथं आलं काय चांगलं वाटत 3 नंबर पासून आहे नगर सेवक टाकायचं का काकाय काकाय सासरे बुवाई माय डिअर नको नवरोबा नको पाजप नको
हे आप्पे डार्लिंग लिहायचं का डार्लिंग टाकी तू डार्लिंग नाही का ते एक एक वाला अजून घेऊ का मग काय राहिले आता केक घेतला झालं की आता दरवाजा उघडा के मला कसं काय दरवाजा उघडता येईल चुप्पस फरसन कुठे ठेवलंय का चला त्याच्या गोऱ्याचा हा बस नीट चालू आहे पाडशील नाही तर जायचं आधी बड्डे तिकडे राहायचं आपण इकडे जायचो घर चाललं काय म्हणलं केक किती आणलंय केक आणलं 800 रुपयाचा म्हणते 200 रुपयाला केक आणला आणि हार किती वाला आणलंय आणि घरी कितीला सांगितलंय घरी म्हणा फुकटच हार दिलाय आप ते 12 महिने बुकतच असते घर पुढे रे ते अरे टायसन सुधर रे बाबा सुधर मोठा हो जरा मोठा हो माजर काही केक खाऊन काय काय बोलतो तू 50 लाख आपण ते फुलं नाही यायची त्याची जागिरी आले जागिरी कसला घुस झाला या बाळा गिफ्ट कुठे आहे बड्डेच ए बड्डेच गिफ्ट कुठे आहे काय आणलंय गिफ्ट ओय बड्डेला गिफ्ट काय होऊन आलंय तोंड नको लपू नात करून टाकलाय नात केला पण वाया नाही गेला तरी अजून पायातलं घालायच राहिले तू घालजा पायचं ना घालच्याला आपे आडवा गंध लाव त्याचा बड्डे आज त्याला 1 किलो काजू 1 किलो बदाम आणि पिस्ता आणि 1 किलो सोन्याला कायला ठेवले पाणी आणि त्याला माझं होतं 1 किलो आणि पाणी आणि सोन्या ते काय त्याला काम सांगते एवढे आपे तू भाऊ सोन्याला बघा नाही उघड चल उघड अरे चाकू नको बाबा म्हणते त्याला तोंडाने खाऊ दे ना केक बड्डे त्याचा नाही नाही ते तोंडाने खाणार कोयत्याने केक कापता येईल दे बाळा वावरातला बड्डे बाईलाचा कोयत्याने केक कापायचा कसंय कसंय पप्प्या बाळा ते बॅनर काल बनवित होतो रात्री 12 पर्यंत पण आप तू काय बोल त्याला आज तू कुठे नव्हती जरा फॅन काजू बदाम बिदाम आणलं पाहिजे जरा दिसतोय वारा दिसतोय अर 200 रुपयाला केक आहे बाबा आपल्या केक कितीला सांग 200 रुपयाला बंगारवाला चेतन ना बंगारवाला भाई 200 रुपयात केक बनवून देतोय ए बाबा मेकअप एवढा बड्डे तू नाही रे बड्डे त्याचा त्याला मेकअप लाव पावडर लाव त्याला तू त्याच्या तोंडा पुढे केक धर आणि त्याला म्हणा खा इथं थांब उभा आपे तू थांब तिथे अरे आणि तू डोळ्याला काजळ का लावले आज बाबा काजळ का लावले मला सांग वंकेनी काजळ लावले काजळ लावला कारण त्याच्या चिवडा टाका तू होय आपे आम्हाला नको चिवडा आम्ही केक खाऊन जातो मी याला काय म्हणलं होतं माहितीये का 1/2 किलो केक लई होईल हे म्हणलं 1 किलो सांगायचं गरजच नव्हती 1 किलोची हा तू उचल तू खा बाळा खा तू खा त्याला पार्सल मध्ये लिहा ए बाळा पाकिट देऊ का एखादं भरून हा 400 रुपयाला भाऊ केक 200 रुपयाला हार 50 रुपयाला आणि तू टायसन कुठे हिंडतोय बोंबड टायसन तो कोंबडी येतोय कशाला ते आपल्या बघा ते आलं की तर रामकृष्ण हरी मंडळी हिरा शेटचा बड्डे बिड्डे आवरलाय आतावले रानात बसलो इथं बांधावरती एकट्याचे तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा असे नवीन व्हिडिओ पाहिजे का अजून ते पण सांगा मिनी ब्लॉग आपलं चालूच असतात जम्बो व्हिडिओ म्हणजे जम्बो नाही मोठा व्हिडिओ असा पाहिजे असन तर कमेंट बॉक्समध्ये सांगा नक्की परत येईल ट्राय करतोय कसं वाटतंय मला माहीत नाही पहिल्यांदाच बनवलाय मोठा व्हिडिओ बघा आता आवडला तर आणि चॅनलला सबस्क्राईब करा भेटूया उद्या.